नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गावरान कोंबडी फार्मवर आलेलो आहे. हा जो मुलगा दिसतोय हा फक्त 19 वर्षाचा आहे आणि हा शेतीसोबत कुक्कुटपालन करतोय, ते पण गावरान कोंबड्यांचं. आपलं नाव काय? रोहित आरमार. अच्छा, किती वर्षापासून आपण हे करतायत? 5-6 वर्ष झाली आता. अच्छा, किती कोंबड्यांपासून सुरुवात केली होती? 4 कोंबड्यांपासून. आता किती कोंबड्या आहेत आपल्याकडे? आता 25-30 कोंबडे आहे. अच्छा, आतापर्यंत किती कमाई तुम्ही केली गावरान कोंबडीपासून? आतापर्यंत 2 लाख रुपये. अच्छा, म्हणजे 25 कोंबड्यांमध्ये तुमचे 2 लाख रुपये झाले. अच्छा,